पराभव जर करायचा असेल तर जनतेची एकजूट करून संघर्षाच्या मार्गाने पराभव करण्याचा रस्ता पकडला पाहिजे। कामगारांची लढाई, शेतकऱ्यांची लढाई, विद्यार्थ्यांची लढाई ही रस्त्यावर लढली पाहिजे, एकजुटीने लढली पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन लढली पाहिजे। आरएसएसची जी रणनीती आहे तिला विरोध करण्यासाठी जनतेमध्ये जागृती करून ही लढाई केली पाहिजे। नुसत्या निवडणुकीच्या माध्यमातून 4 इकडनं घेतले 4 तिकडनं घेतले आणि ह्यांचा पराभव केला तरी परत हे दुसऱ्यांदा राज्यावर आल्याशिवाय राहणार नाही। आणि म्हणून ह्यांचा जर निर्णायक पराभव करायचा असेल तर जनसंघर्षाचा धागा जो कम्युनिस्ट पक्षाचा महत्त्वाचा मुद्दा आहे। कम्युनिस्ट पक्ष कशामुळे टिकतो, कशामुळे वाढतो तर कम्युनिस्ट पक्ष हा जनतेशी बांधिलकी कायम ठेवतो, जनतेच्या प्रश्नावर सतत संघर्ष करतो, निवडून आलो तर आनंद, नाही आलो तर दुःख नाही, अशा पद्धतीने काम करतो। म्हणून कम्युनिस्ट पक्ष अनेक वेळा कुठेही आमदार खासदार नसताना देखील टिकून आहे, बाकीचे पक्ष टिकत नाहीत आमदार खासदार नसताना, हे आपण लक्षात घ्या। याच्यावर सर्वात मोठा धडा हा घेतला पाहिजे की जो लढता है वही बढ़ता है। अधिवेशनात म्हारगायेचो विषय आयलो। आयच्या अधिवेशनांतल्यान 15 ठराव आमी संमत करून घेतलेले आसात। तितून प्रामुख्यान पयलो ठराव जो आसा वो म्हारगायेचेर आसा। सरकाराक म्हारगाय कमी करपाक अपयश येयल्लें आसा, ताजेर ह्या अधिवेशनान खंत उक्तायल्ली आसा। सरकारान ताबडतोब म्हारगाय कमी करपाक जाय हो एक अधिवेशन आसा। प्रुडंटा खातीर तुळशीदास च्यारी।